आणि आता व्लॉग बघायला येणार आहे तुम्हाला मजा। वेलकम बॅक टू चॅनल एव्हरीवन। आय होप यू गाइज एन्जॉय युअर लाईफ विथ फिट अँड फाईन। आपल्या सगळ्यांच्या लाईफमध्ये एकदा तरी अशी वेळ येते की स्वतःला इम्प्रूव्ह करावं लागतं, स्वतःमध्ये एक चेंजेस करावं लागतं, एक चांगली गोष्ट ॲड करावी लागते, एक चांगलं व्यक्तिमत्व बनू शकतो। आणि तुम्ही बोलाल मी असं का बोलतोय, तर माझा जो दुबई वॉटर कॅनलचा जो व्लॉग होता त्यामध्ये मी एक गोष्ट बोललेलो। ह्या व्लॉगमध्ये एक वेगळी गोष्ट आहे, ते तुम्हाला दिसणार नाही पण ते तुम्हाला जाणवेल। यस, तर त्या व्लॉगमध्ये मी एक वेगळी गोष्ट केलेली, एक वेगळी गोष्ट ॲड केलेली आणि ती फक्त एका व्यक्तीने ओळखली आहे, ज्यांचं नाव आहे विनायक सुतार। तुम्ही इथे त्यांची कमेंट बघू शकता। तर एक्झॅक्टली बरोबर त्यांनी ओळखलं। ॲक्च्युली त्या व्लॉगसाठी मी एक वेगळी लेन्स यूज केलेली जी माझ्या फ्रेंडची होती। मी त्याच्याकडून ती डेमोसाठी घेतलेली, कारण मला चेक करायचं होतं मी जर माझ्या व्लॉगमध्ये जर वेगळं काही ॲड करतो आहे, जर मी माझ्या व्हिडिओजमध्ये मी माझ्या व्ह्यूवर्ससाठी एक वेगळं काहीतरी द्यायचा प्रयत्न करतो आहे, तर मला त्याच्या आधी स्वतः चेक करायचं होतं की खरोखर एक्झॅक्टली ती माझ्यासाठी वर्थ आहे किंवा नाही, की त्याच्याने व्लॉग बनवण्यामध्ये काय वेगळी मजा आहे किंवा त्याच्याने व्लॉग बनवून मी काही इम्प्रूव्हमेंट करू शकतो का। मला तरी ती प्रचंड प्रमाणात आवडली, मला तो व्लॉग आवडला, त्याची जी स्क्रीन जी होती ती मला प्रचंड आवडली आणि मी फायनल डिसिजन घेतला की मला ती लेन्स घेणं गरजेचं आहे। अँड फायनली दिस लेन्स इज हिअर, कॅनॉन EFS 1018। येस एक्झॅक्टली। आणि ॲक्च्युली ही जी लेन्स आहे ती मी घेतली नाही आहे, मला माझ्या एका फ्रेंडने गिफ्ट केलेली आहे। सॉरी टू से, पण मी त्याचं नाव नाही घेऊ शकत। आणि थँक्स टू गिफ्टेड टू मी दिस लेन्स, कारण मी कधी एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं माझ्या लाईफमध्ये। ही लेन्स त्याने मला गिफ्ट करण्याचं कारण पण तसं आहे आणि माझे पण व्हिडिओ जे आहेत त्याची क्वालिटी सुधारावी असं त्यालाही वाटतं। सो त्यामुळेच त्याने मला ही लेन्स गिफ्ट केली असावी असं मला वाटतं। जेव्हा मी गिफ्ट बघितलं तेव्हा मला वाटलं नव्हतं की ह्याच्या आतमध्ये लेन्स वगैरे आहे। सो मी ते सगळं गिफ्ट रॅप वगैरे सगळं काढलं आणि बघितलं, चेक केलं तर लेन्स बॉक्स दिसला मला। नंतर ह्याच्यावर तो पूर्ण प्लॅस्टिकचं कवर असतं, ते प्लॅस्टिकचं कवर मी सगळं काढलं। मी फक्त ओपन करून बघितलं आतमध्ये लेन्स आहे की नाही, कारण मला चेक करायचं तो माझ्यावर मस्ती तर नाही करत ना, कारण आपले मित्र तर माहिती कसे असतात, आपल्याबरोबर खूप मस्करी करतात, आपली एक्सपेक्टेशन लेवल ह्या पॉईंटला घेऊन जातात आणि नंतर धाडकन खाली आणतात। पण नाही, त्याने माझ्याशी तसं नाही केलं। सो मी लेन्स अजूनपर्यंत वापरली नाही आहे। हे इथे कॅनॉनचं ब्रँडिंग, इथे EFS 1018चं ब्रँडिंग, इथे त्याचे इन्स्ट्रक्शन वगैरे आणि ह्या साईडला सुद्धा त्याचे इन्स्ट्रक्शन नाव वगैरे, ह्या साईडला खाली ब्रँडिंग। आणि ओपन केल्यावर हे एवढं सगळं मॅन्युअल, अरे बापरे एवढं पण वाचलं। आणि फायनली लेन्स, ओ माय गॉड, येस दिस इज द लेन्स। तुम्ही बोलाल ह्या लेन्समध्ये तर वेगळं काय आहे, तर ही लेन्स जी आहे ती ऑटो फोकस आहे, 1018 मिलीमीटर आहे, इमेज स्टेबलायझर आहे। तर मी ही लेन्स जी आहे ती कॅमेरा लावतो 1 2 3। आणि आता व्लॉग बघायला येणार आहे तुम्हाला मजा, कारण आधी कसं व्हायचं, मी जेव्हा व्लॉग करायचो तेव्हा माझा फक्त एवढा पोर्शन दिसायचा आणि ह्या साईडचा एवढा पोर्शन दिसायचा, त्या लेन्समध्ये जास्त एरिया कवर नव्हता होत। पण आता एवढा मोठा एरिया कवर होतो। मी फक्त कॅमेऱ्यापासून 1.5 फूट अंतरावर आहे आणि पूर्ण माझे हात इथपासून इथपर्यंत सगळं माझे हात कवर करून पण आजूबाजूचा पूर्ण एरिया कवर करतो। सो मला ही गोष्ट ह्या लेन्सची खूप आवडली, कारण मला असंच काहीतरी घ्यायचं होतं। मी शोधत होतो भरपूर दिवस की अशी कुठली तरी एक लेन्स असेल की ज्याच्यामध्ये वाईड अँगल असेल, ऑटो फोकस असेल आणि बघण्यात मजा येईल। सो आजचा व्हिडिओ ह्याच्यावरच होता। सो दॅट्स इट गाईज। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कशी वाटली तुम्हाला ही इम्प्रूव्हमेंट मला नक्की कमेंटमध्ये सांगा। आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये। तोपर्यंत टाटा, बाय बाय, अलविदा, टेक केअर अँड लिव्ह युअर ड्रीम्स माय हबीबी फ्रेंड्स। बाय बाय।